परफेक्ट अकॅडमी घेऊन येते 50 दिवसांचा क्रॅश कोर्स. कोटा आणि हैदराबाद येथील तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त हॉस्टेल आणि मेसची सोय. 2022च्या नीट परीक्षेत 3 विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये MBBS साठी प्रवेश. गेली 4 वर्ष MHT CET परीक्षेत सिंधुदुर्गात पहिला नंबर ठरलेलाच. सिंधुदुर्गातून IIT मध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. चला तर मग वाट कशाची पाहताय, आजच आपली सीट नक्की करा. संपर्क 9325 01 74 58. आमचा पत्ता परफेक्ट अकॅडमी, जिजामाता चौक, ओरोस. रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड शो. सन्मान बोली भाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो. नमस्कार दर्शक हो, 4 एप्रिल हे मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळे यांचा जन्मदिन. हा दिवस मालवणी दिवस म्हणून साजरा केला जातो आणि याच दिवसाचं औचित्य साधून रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्डचं आयोजन कुडाळ येथे करण्यात आलंय. आपल्यासोबत रील्स मालवणीची सगळी टीम आहे. आपण थेट मालवणीतूनच सुरुवात करूया. काय सांगशील, असो खयचोच दिवस साजरा केला जाणार नाही, मराठी दिवस सोडून आपल्या महाराष्ट्रात पण आपण मालवणी दिवस साजरा केला जातात. काय सांगशील? त्याच्याच औचित्य साधून आपण 7 तारीखला त्याच्याच औचित्य साधून आपण 4 तारीखला मालवणी अवॉर्ड शो करतो मराठा समाज हॉल येथे कुडाळ येथे. तर त्याच्या संदर्भात पुढची माहिती तुमका तेजस देईल. बरं, कोणत्या कोणत्या कार्यक्रमांचं आयोजन या दिवशी केलेलं असतं? मालवणी अवॉर्ड शो ही आमची खरं तर खूप आधी सुचलेली संकल्पना आहे. पण अवॉर्ड करतो असा सुद्धा नव्हता की 4 एप्रिल हो जो दिवस आहे, जो आपला मालवणी दिवस म्हणून आपण साजरा केला जातो, तो जोशात साजरा होय अशी आमची एक म्हणजे पूर्वीपासून आमचं एक म्हणजे त्याच्यावर चर्चा चालायची की हो कार्यक्रम कसं मोठं करू द्यावा, काय करू द्यावा. 4 एप्रिल हो दिवस. मग त्याच्यानंतर आम्ही लॉकडाऊनमध्ये रील्स मालवणी नावाचं चॅनल सुरू केलं, ज्यात आम्ही मालवणी भाषेत रील्स बनवतो. जे आपले प्रसिद्ध चित्रपट म्हणजे शोले, हेराफेरी वगैरे जे काही असतं त्यांच्यावर आम्ही रील बनवतो मालवणीमधून, ते रिक्रिएट करतो. तर मग त्याच्यातच आमचा म्हणजे जवळपास तिकडे चला हवं मध्ये केला जातं ना, मराठीत असतं या मालवणी. हा बरोबर असा. तर मग त्याच्यातच असं एक चर्चेत असं विषय येतो की आपण आपली भाषा मोठी कशी करू शकतो, की आता सध्या जे मोठे करतात त्यांच्याकडे बघून बाकीच्या लोकांना प्रोत्साहन कसा मिळाल, यासाठी मग मालवणी अवॉर्ड शो आम्ही म्हणजे ही जी काही थीम आहे ती क्रिएट केली, जेणेकरून असं होईल की हे अवॉर्ड बघून पुढच्या वर्षी दुसऱ्या कोणाला तरी वाटत आहे की आमका पण हे सगळं करू काय. म्हणजे मग मालवणी पिक्चर असाल देत, मालवणी गाणं असाल देत, मालवणी शॉर्ट फिल्म असाल देत, मालवणी खाद्य संस्कृती असाल देत, मालवणी बिझनेस असाल देत, जा काही मालवणी भाषेसाठी भाषात मोठा करता त्या सगळ्यांना अवॉर्ड द्यायचे, त्या सगळ्यांना प्रोत्साहन द्यायचा, जेणेकरून सगळ्यांनी मालवणी भाषेत मोठा करायचा आणि तो दिवस साजरा करू. मी विठ्ठल तुझ्याकडे येतोय, म्हणजे कोणकोणते मनोरंजनात्मक कार्यक्रम वगैरे त्या दिवशी ठेवलेले असतात? आता कसा फक्त अवॉर्ड शो ठेवलं की लोकांना कंटाळा येतात. तर त्याबरोबर मालवणी संस्कृतीचे जे कार्यक्रम असतात, म्हणजे सुरुवात म्हटलं की दशावतार, राधा नृत्य, फुगडे, डान्स, जे मालवणी गाण्यांवर डान्स होतले आणि मालवणी स्किट. तर अशा प्रकारचा म्हणजे तुमच्या मेजवानीच असा अवॉर्ड बरोबरच. आणि त्याचबरोबर एक सांगूचा की आम्ही एक स्पर्धा पण भरवलेली आहे, रील्सची स्पर्धा, मालवणी रील्स. तर या स्पर्धेचा नियम अटी एवढेच असत की रील एकतर 1.5 मिनिटाची होईल आणि 3 तारीखला रात्री 7 वाजेपर्यंत तुम्ही ती आमचा रील पाठवू शकता, रील्स मानवतीनं टॅग करून. आणि ज्याचा नंबर येतो त्यांनी आपल्या कोलॅबरेशनचा ऑप्शन टाकायचा, रिक्वेस्ट टाकायची, ज्याचा एक्सेप्ट होतो तो 1 नंबर अवॉर्डसाठी तो मान्यता त्याला मिळतो. तर अशा प्रकारची रील्सची पण आम्ही कॉम्पिटिशन ठेवली आहे. फक्त रील्सचा नियम एवढाच की फक्त मालवणी भाषा त्याचा यूज होईल, कंटेंट फक्त मालवणीवर हो ना, लाईकवर, कमेंटवर किंवा शेअरवर नंबर नाही होते, फक्त कंटेंटवर, त्यावर त्याचं जजिंग होतं. आणि सगळ्यांकाच निमंत्रणाचा, सगळ्यांनी येऊचा असा 4 तारीखला मराठा समाज हॉल, विनामूल्य तिकीट असा, सर्वांनी या मालवणी भाषा साजरा करूया. आणि अशीच मालवणी भाषा 7 समुद्र पार नाही तर जगभरात पसरवूया, की मराठी नंतर आणि खायची भाषा दिनाचं साजरा केलं जातं ते मालवणी भाषा असा. तर याचा सगळ्यांचाच गर्व असा, जे मालवणी माणसं असतात ते. मी विश्वजित तुझ्याकडे येत आहे. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण काय असतं त्याला? आकर्षण म्हणजे आता जे काही गेस्ट येतले किंवा ज्यांना आपण अवॉर्ड देतलो, ती नावं आपण काय अजून डिक्लेअर नाही करू, ती अशी नावं असतली जी खूपच ज्यांनी काम केल्यानी आणि गेल्या वर्षभरामध्ये ज्यांनी खूप काही करून ठेवलं मालवणीसाठी आणि लोकप्रियता मिळवली, अशा लोकांना आपण हे अवॉर्ड देतो. थोडक्यात सांगायचं तर मालवणी माणसासाठी ठेवलेलं अवॉर्ड फंक्शन असं आहे. कसं होतं की बाहेर खूप काय काय होतं अवॉर्ड फंक्शन, पण आपल्या मालवणी भाषेत आपणच मोठा करू वया असा. त्याच्यामुळे हे अवॉर्ड फंक्शन आपण ऑर्गनाईज केलेलं असं. आणि तुमका मेजवानी तर विठ्ठल म्हणालो असं मेजवानी मिळतलीच असा. आणि एक नियम पण मगाशी बोलणं झालं त्याच्यात की नियम पण असं असतो की इल्यावर प्रत्येकात मालवणी बोला भया. मालवणी भाषा दिवस असा, मालवणी दिवस जो असा 4 एप्रिलचा पूर्ण दिवस आपण मालवणीत करूया ना, काय प्रॉब्लेम आहे आपल्याला, आपल्या भाषेचा आपला अभिमान असा होईल, हाच असं आपलं म्हणणं. मी तेजस तुझ्याकडे पुन्हा येतोय.
मालवणी म्हणी व मालवणी भाषेचो प्राण म्हटलो जाता. मालवणी म्हणींबद्दल काहीतरी असतं मालवणी म्हणींबद्दल असं नाही, पण स्किट मध्ये मालवणी म्हणींचा वगैरे वापर असतो. वा. आणि ऑडियन्सला सांगू की मरणाची गर्दी करा, क्या बात. मरणाची गर्दी करा. तरी पण यावेळी मी सांगेन मालवणी म्हणींसाठी काहीतरी पुढच्या वर्षी कार्यक्रम नक्की, घेऊया, कारण नक्की. मालवणी म्हणीचे आहेत, बरोबर. मालवणी भाषेचो प्राण असता. बरोबर. मालवणी म्हणीन पुढच्या वर्षी काय नक्की, नक्की, नक्की. रुचिता, मी तुझ्याकडे येतोय. काय सांगशील, काय आवाहन करशील आजच्या दिवशी? आता तर सगळ्यांनी आमच्या कार्यक्रमाची माहिती तर दिलेलीच असा, तर मी तेवढाच सांगीन जे जे मालवणी असत त्यांनी आपलं मालवणी भाषेचा अभिमान बाळगतात त्यांनी सगळ्यांनी या कार्यक्रमात नक्की उपस्थित राहा, कारण हो मालवणी लोकांसाठी जो कार्यक्रम आहे तर तो मालवणी लोकांनीच पुढे नेऊ गोवा. त्यामुळे जेवढी तुम्ही लोक या कार्यक्रमात उपस्थित राहतो तेवढे हो कार्यक्रम खूप चांगलं होतो आणि भविष्यात आमका पण दरवर्षी हो कार्यक्रम करू काय म्हणतात एक एनर्जी मिळू आणि शकता. प्रत्येक मालवणी माणसाला प्रोत्साहन मिळत ह्या हा. कार्यक्रमाच्या निमित्तानं. तर सगळ्यांनी या कार्यक्रमात नक्की उपस्थित राहा एवढाच मी सगळ्यांना सांगते. किती वाजता नेमके आणि कुठे? संध्याकाळी 7 वाजता मराठा समाज हॉल कुडाळ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे कुडाळ स्कूलच्या बाजूकच हॉल असा आहे हो, मराठा समाज हॉल. तिथे आपण संध्याकाळी 7 वाजता भेटतो आणि 7 प्रोग्राम सुरू होईल. तर या ठिकाणी 4 तारीखला म्हणजे मालवणी दिनानिमित्त मराठा समाज हॉल कुडाळ येथे संध्याकाळी 7 वाजता या मालवणी अवॉर्डचं आयोजन केलेलं असा. तर सगळ्यांनी या अवॉर्डला उपस्थित राहा. मालवणी बोलूया, मालवणी जगूया, मालवणी वाचूया. चिन्मय घोगळे, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजवर